श्रीराम। आज आपण पाहणार आहोत घराचा मुख्य दरवाजा, त्यामधील जी काही निगेटिव्हिटी आहे तिला कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो याबद्दलची माहिती। तर आपल्याला घराचा मुख्य दरवाजा, आपल्या घरामध्ये जी काही बाहेरून येणारी जी काही एनर्जी असते, जी पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, ती घराच्या मुख्य दरवाजापासून घराच्या आतमध्ये येत असते। अशावेळी ती घराच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये जे का निगेटिव्ह एनर्जी येत असेल तर त्याला अटकाव करण्यासाठी आपण उंबरठ्याचा वापर करतो। पण उंबरठ्याच्या वापराबरोबर आपण साधा सोप्पा उपाय करू शकतो, ते म्हणजे झेंडूची फुलं, त्याला आपण गोंडा बोलतो। हा गोंडा आपल्याला 12 महिने अवेलेबल असतो। म्हणून आपण पाहिलं असेल तर आपल्या मुख्य सणांमध्ये आपण झेंडूच्या माळ्यांची तोरण आपण लावतो, घरामध्ये लावतो। तर ही झेंडूची 2 फुलं घ्यायची आणि आपल्या उंबरठ्यावरती लेफ्ट आणि राईट साईडला आपण ती ठेवून द्यायची। हा प्रयोग आपण दररोज करू शकता किंवा आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता। आपली देवपूजा घरातील झाल्यानंतर ही घरामध्ये जी काय येणारी निगेटिव्ह एनर्जी आहे तिला अटकाव मोठ्या प्रमाणावर कमी करण्याचं काम करते। अतिशय साधा सोपा उपाय आपण जरूर करून बघा। धन्यवाद।